डिस्कवरी विनोदीतर्फे हांव संतोष तारी डिस्कवरी विनोदी यांच्या आयोजना खाली दीपोत्सव 2019 हो एक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात माशेल हांगासर सेलिब्रेट जातलो। त्याचे सह आयोजक म्हणून आमकां मायबोली खांडोळा हांगासरली संस्था जॉईन जाल्ली आसा। त्याच प्रमाणे ह्या कार्यक्रमाक मुख्य सहकार्य जे लावलां ते प्रियॉड प्रगती मंच आणि इतर आमचे स्पॉन्सर्स। हो कार्यक्रम 8 वेगवेगळ्या कलारूपांनी विभागलेलो आसा, जितून चित्रकला, रांगोळी, आकाश कंदील, नाट्यांकूर, डान्स आणि 2 ब्युटी कॉन्टेस्टां आयोजित केल्ली आसा। ह्या दोन्ही ब्युटी कॉन्टेस्टाचे मुख्य एक हायलायट म्हणजे की ही दोन्ही ब्युटी कॉन्टेस्टां 9 वारी साडी प्रोजेक्ट केली जातली। म्हाका दिसता प्रथमच गोंयांत 9 वारी साडींतले ब्युटी कॉन्टेस्ट आयोजीत केले जाता आणि ह्या आयोजनाच्या वेळार एक सुशोभीत अशें आमी नेपथ्य सादर करतले। त्याच प्रमाणे वेन्यू जो आसा त्या वेन्यूच्या ठिकाणी रॅम्पूचे आयोजन केले जातले आणि 9 वारी साडी न्हेसून सुंदर स्त्री ज्यो ह्या हातून पार्टिसिपेट जातल्यो महोत्सवान त्यो रॅम्पाचेर वॉक करता आसतना तुमकां पळोवपाचो एक आनंद मेळटलो। तशेंच काराओके, रांगोळी प्रदर्शन, चित्रकला ह्या अशे विविध अंगां आमी कलेची ह्या हितूनसून प्रेजेंट करतले आणि आमकां तेजो एक उत्कृश्ट असो प्रतिसाद लाभलेलो आसा। हांव तुमकां सांगूंक सोदतां की हें जें आयोजन आसा दीपोत्सव हें 8 कॉन्स्टिट्युएन्सी पुरतें मर्यादीत आसा। प्रथम म्हणजे डिचोली, सांखळी, वाळपय आणि पर्यें, त्याच प्रमाणे प्रियॉड, फोंडा, मडकई आणि कुंभारजुआ ह्या 8 कॉन्स्टिट्युएन्सींक हे मर्यादीत आसा। आमच्या सोबत आहेत डिस्कवरी विनोदीचे मालक श्री संतोष तारीजी आणि आमच्या संस्थेचे अध्यक्ष शांत सुर्वेजी आणि आमच्या या संस्थेला मागून म्हणजे पूर्ण पाठिंबा देणारे किंवा मार्गदर्शन करणारे श्री हनुमंत मांजरेकरजी। मायबोलीबद्दल मी थोडंसं सांगू इच्छितो। आम्ही मायबोली ही संस्था मूळ म्हणजे मराठीच्या संवर्धनासाठी किंवा मराठी भाषा ही जपून त्याच्यामधून समाजोपयोगी आणि असे इतर अनेक उपक्रम करण्यासाठी ही स्थापन केलेली। सुरुवातीलाच आम्ही 2 ऑक्टोबर रोजी 2018 या दिवशी आम्ही ह्या संस्थेचा पाया घातला आणि ह्या 2 ऑक्टोबरला आमचा प्रथम वर्धापन दिन होता। त्या अनुषंगाने आम्ही डिस्कवरी विनोदी यांच्याकडे संबंधित कार्यक्रम करण्यासाठी जुळून आलो आणि त्यांनी कल्पना दिली आम्हाला की आम्ही एक मोठा कार्यक्रम करूया आम्ही दोघेही मिळून। तेव्हा आम्हाला खूप आनंद झाला आणि त्याच अनुषंगाने आम्ही हा कार्यक्रम 2 आणि 3 नोव्हेंबर रोजी ठरवला आहे। शिक्षण प्रदान करतात त्यांचा गौरव करण्याचं डिस्कवरी विनोदीनं असं ठरवलेलं होतं आणि तो कार्यक्रम राहून गेलेला। तो आज 2 व 3 नोव्हेंबर ह्या रोजी होणार आहे। जसे प्रतापजी बोलले की ही मायबोली जी संस्था आहे ती विविध कार्यक्रम करते, तिला सदाच एक आवड आहे की नवीन नवीन उपक्रम साजरे करायचे। त्यामध्येच आम्ही हा नाट्यांपूरची एक विशिष्ट अशी कल्पना घेऊन आलेलो आहे।